मंडळी आपण वरच्या घरी आलोय आणि जसं की तुम्हाला बोललो होतो की आज आमच्याकडे सेलिब्रेशनचा मेन्यू आहे. आणि अजून एक गोष्ट मंडळी की मी प्रमोशन करतो काय नाही दुकानांचे, कारण मी बोलून तर दाखवलेलं नव्हतं आतापर्यंत आणि मी सगळ्यात सांगत आलेलो आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आम्हाला तर दिवाळीची सुट्टी पडली आणि तुम्हाला पण नक्कीच पडली असणार. तर कुठे कुठे फिरायला जाणार आहात कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अजून एक गोष्ट मंडळी, दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आपले इंस्टाग्रामचे 30,000 फॉलोअर कंप्लीट झालेले आहेत, तर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार 30K साठी. आणि तुम्ही थंबनेल बघितला तर आई आणि आज बोलली मस्त काहीतरी वेगळा बनवूया, तर आम्ही सँडविच आज बनवणार आहे आई घरी या सेलिब्रेशनच्या निमित्तानेच. मस्त छोटासा सेलिब्रेशन आणि एकदम मजा होणार आहे जबरदस्त. तर बघूया कशा प्रकारे आई आणि बनवतात आणि एकंदरीत वातावरण कसं असणार आहे. सगळेच हॅप्पी आहेत एकदम. खूप चांगलं वाटतं जेव्हा आपण काहीतरी करायचा प्रयत्न करत असतो, ती गोष्ट घडते आणि त्याच्यामुळे आपल्या घरातले सगळ्यात पहिली गोष्ट तर खुश असतात. तर तीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर जाऊया आणि बघूया आई आणि काय काय करतायत. तयारीला लागलेच असणार. लेट्स गो, जाऊया. मंडळी आपण वरच्या घरी आलोय आणि जसं की तुम्हाला बोललो होतो की आज आमच्याकडे सेलिब्रेशनचा मेन्यू आहे सँडविच. तर घराकडे असे आता कधी बनवलो माका तर आठवणार नाही, बनवलो याच्या आधी नाही ना. कधी कधी असं होतं माझ्या लक्षातच नसता, धावपळ चालू असता. हा तसं मी खूप वेळा खाल्ले हॉटेलात बी. पुण्यात खाल्लेला खाल्ला तयार करूया ना, काय नाही काहीतरी रोज विषय असतात. त्याच्यासाठी मग खाण्याक आम्ही डायरेक्ट सेलिब्रेशन वर घेऊन जातो मस्त. आज काय सँडविच आणि बघूया कशा प्रकारे आता बनवतो. ते आई आता काकडी आणि कट करता. गोल कापून गोल काप, त्रिकोणी, चौकोनी वाटत तसे कसे वाटतील ते आकार कर. तुकडे करू बारीक. खरं सिरियस नाही गोलच काप, सिरियसली गोल काप, सिरियसली. आणि म्हणजे दिव्या सुद्धा आज असा, दिव्या मदत करता. पाठीमागे आमचा जिमी असा जो कॉन्सन्ट्रेशन करता बाबूकडे. आता काय कॉन्सन्ट्रेशन करता काय माहिती नाही. दिव्या काय करतो? मक्याची दाणे. मक्याचे दाणे दाणे मी काय म्हणतात. मंडळी दिव्या या करता उकडलेले बोंडाचे ह्या असत घर असत, तर पिझ्झाच्या लेअरवर सुद्धा ऍड करतात नाही कधी कधी. व्हिडिओत आम्ही बघलो टीव्हीवर बी ना, असे दाखवतो चटणी वगैरे लावून मस्त वेगळे मस्त वाटतात ना. आपण आता टोमॅटो आणि सगळी भाजी कापून घेऊया. भाजी कापता आई. काय काय घेतलं ना बघा, टोमॅटो घेतल्या ना, त्यानंतर कांदो घेतले ना, भोपळा मिरची, गाजर, ग्रीन चटणी तर रेडीच करून ठेवल्या ना आधीच म्हणतो आमचो. तर या काय ताई चाट मसालो आणि आपले स्वीट कॉर्न सगळ्या पटपट कापून घेऊया. आणि ह्या मक्याचं बॉन्ड या माका म्हणजे तुमका पहिला नंतर माका. कसं वाटतं इंस्टाग्रामचे 30,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेत आणि आपली मालवणी भाषा आसान कसं वाटतं? एकदम भारी. कसं केल्याने सपोर्ट आमका आमच्या मालवणी भाषेक. आणि म्हणजे एक रील तर आमचा हल्लीचा माका वाटतं 5 दिवसात 1 मिलियन झाला. तर खूप पहिलाच रील असा आतापर्यंतचा आमचा 1 मिलियन जाणारा. आणि त्याच्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांचे मनापासून आभार. खरंच खूप भारी वाटतं. आणि सगळ्यात आधी आजपासून दिवाळी सुरू झाली आहे, तर सगळ्यांका दिवाळीच्या खूप सारी शुभेच्छा. चला आईच्या शुभेच्छा पोच झाले. आता काकडी तर कापून दिली आहे, आता बाकीचा पण पटापट कट करून घेऊन दे. कापून घेऊया. मंडळी आपला पूर्णपणे सेटअप आता रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी काउंटर असतो तसं झालेलं आहे. इकडे मक्याचे दाणे आहेत, त्याच्यानंतर काकडी, टोमॅटो, गाजर, इकडे आईने भोपळा मिरची घेतली, राऊंड कापली असती तरी चालली असती. आणि आम्ही काही ग्रिल करणार नाही आहोत, नॉर्मल असणार आहे. त्याच्यानंतर इकडे ब्रेड आहेत आणि बाकीची सामग्री राहिलेली आहे ती याच्यातच ठेवली आम्ही. तर आई इकडे आता बनवायला घेते. सगळ्यांना माहिती असणार कसा बनवतात. आणि ब्रेड लहान आहेत, बाकी तुम्हाला जसे पाहिजे तसे, टोमॅटो जास्त पाहिजे काय काकडी जास्त पाहिजे ते तुमच्यावरती आहे. टोमॅटो केचप फुल रेडी. हो केचप बिचप फुल ॲडव्हान्स मध्ये असत. आजचं पहिलं पप्पांकाच. त्या दिवशी कमेंट होते काय, कुठची पण वस्तू असली तर पहिली आई खाता. पण
मी किती खाते असा कशा करतोस आई सांग, आत्ताच्या आता सांग असा कशा करतोस. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे खाऊच्या बाबतीत मी सगळ्यात पहिलाच असतोय. हा. त्याच्यामुळे माझी तब्येत अशी आहे. तब्येतीवरनं तुम्ही तुमका कळलं असतं ना काय तर जास्त घरात कोण खाता असत. आणि दुसरी गोष्ट काय, आमच्या घरात सगळ्यांकाच सवय आहे, काय असलं तरी पहिल्यांदा आधी माकाच देतात. पहिली टेस्ट मीच घेते. चुलीकडे आई करताना त्याच्यामुळे कुक असल्यामुळे कुक टेस्ट आधी करून बघतो म्हणून आई. हा, आणि काय पण असलं तरी सगळ्यात पहिली गोष्ट पहिल्यांदा माझ्याचकडे असतात. खाऊचं असं नाही काय आणूचं असं नाही, वस्तू घ्यायची असली तरी पहिली माझ्यासाठी असतात. आमच्या घरातलं ह्या वैशिष्ट्य आहे. आणि सगळ्या या गोष्टी घेऊन खुश असतात एकदम हा, सगळे. आमच्या घरात कोणाचंच असं आहे नसतं काय, तर सगळ्यात आधी पहिली गोष्ट वस्तू तुका घेतो किंवा काय असतात. आज पहिल्यांदा पप्पा घेऊया. पहिला पप्पांका. पप्पा रिझल्ट सांगा. या खाऊ पहिले तुमका नंतर आम्ही खातो. पप्पांका वेळ असताना मग तसाच असतात, असाच खातात. बरं ना? मस्त. नक्की हा. हो. खाल्लाय कधी असा? ह्याच्या अगोदर कधी पप्पाने तर पहिलाच खाला असताना मंडळी. असला खाणार नाही. नाही, आणि खाऊ काय असा नसता, असं आवडत विषय नाही पण खाऊ आणि नसताला. पहिली गोष्ट पप्पा कसला काय आवडणार नाही. आणि दुसरी चायनीज आणि पण नाही, हा सगळा आमचा असतं खाना. ओंकार पण चायनीज खाणार नाही, बाबू मी दिव्या आम्ही तिघाच जण खातो जास्त करून. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या घरात जास्त चायनीज बघू नसताना, दिवा एक विषय असा. हा, कारण ओंकार आमच्या आवडणार नाही, पप्पा पण नाही. सो यावा मंडी आता तुमका आमका सुद्धा बनवूया. बघूया आता कशा प्रकारे बनवता आई आमच्यासाठी. माका काय कर माहिती आई, एक लाईन काकडीची लाव. मी माझं सेटअप सांगते आता तुका. थांब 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 थांब, असे नाही, असे लाव क्रॉस जवळ जवळ. दिवे ओके, बस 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 बस, बाकी काय नको. हे टाकू. टाक. तुमका आहे पप्पा मक्याचे दाणे. हा, वरती टाकून खाऊन बघता असतं बघा. नको नको. बरं. चाट मसाला तुम्ही हवा सँडविच बघून आज सारखे वाटणार आहे काय? भारी दिसतो भारी. हा, मस्त. याच्यावरती अजून काय टाकू तू? नको माका बस, केचप टाकू? नको नको, केचप माका आवडणार नाही. चटणी अजून आहे? नको, असंच. मंडई आपलं पण सँडविच रेडी झालेलं असा, तर यावा खाऊ. थोडी ये खालं. अशी गरम करू नाही, मी आता खातो ते. दिव्या चला चुकात धर दे धर. तुका वेगळं होया, ते का भोपळा मिरची टाकलेलं आहे. प्रत्येकाची फरमाईश वेगळी या. या आमका आपला काय हो चालता कसा आहे द्या, फक्त पोटात गेल्याशी कारण. आमचं काय असं वेगळं असं काय नसतं आवड. म्हणान तर माझं तर मंडई अर्ध खाऊन झालेलं आणि टेस्ट एकदम जबरदस्त. खरी तर चटणी याच्यातली सगळ्यात भारी झाली आहे, त्याच्यामुळे एकदम जबरदस्त लागता. आई काय असं ते आवडतं, पप्पांका आवडलं म्हणजे काय विषयच नाही. एक नंबर घरात करून बघा, जबरदस्त सँडविच झाला. जबरदस्त झाला, मस्त. हम्म. तुझ्या काय आवडलं, चटणी काय आणि काय? हा, तर कोबी टाकून खातो, कोबी भोपळा मिरची. कोबीवाला शाबास. प्रत्येकाची वेगवेगळी ह्या असत. आणि मस्त पोटात थंड वाटतं आधी पहिला. चटण्यामुळे तर मिंट असं त्याच्यात. हा, पुदिना असल्यामुळे आणि भाजी असल्यामुळे, काकडी टोमॅटो असल्यामुळे एकदम थंड थंड वाटतं. एकदम भारी. तुका आवडलं आपल्या? हा, खाऊ ना रेडी करता. आपण तयार करता. सो परत एकदा मंडई तुमच्या सपोर्टमुळे आज हे काय एक निमित्त झाला सेलिब्रेशनचा, तर खरंच भारी वाटतं एकदम. आणि वेगळा काहीतरी ट्राय केला. वेगळा काहीतरी ट्राय केला, मस्त. अशा प्रकारे मंडळी आमचा छोटासा सेलिब्रेशन झालेला आहे आणि आपण परत एकदा आलोय आपल्या खालच्या घरी. कारण मी आता मस्तपैकी बसणार आहे रील एडिट करायला, आपला मिनी ब्लॉग एडिट करायला. आणि तुम्हाला माहितीच असेल आपले 2 व्हिडिओ येतात दर दिवशी आणि गेले 480 दिवस हे कंटिन्यू चालत आलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्तच दिवस झालेत. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी या दोघांसाठी पण ना वेळ काढावा लागतो आणि मला वेळ असतो फक्त संध्याकाळी 5:30 नंतर सकाळी 9 पर्यंत. एवढ्याच वेळात मी जे काही करायचं असेल ते करून घेऊ शकतो, कारण सकाळी मी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत कामावरती असतो. त्याच्यात भाडी आली संध्याकाळी तर भाडी पण मारतो आणि नंतर माझी आवड जे मला करायचं आहे त्याच्यासाठी वेळ मिळत नसतो, तर वेळ स्वतः म्हणून काढायचा असतो. आणि अजून एक गोष्ट मंडळी की मी प्रमोशन करतो काय नाही दुकानांचे, कारण मी बोलून तर दाखवलेलं नव्हतं आतापर्यंत आणि मी सगळ्यात सांगत आलेलो आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. तर पेमेंट झाला, पेमेंटचं सांगितलं, कुठची नवीन वस्तू घरात गेली ते पण सांगतो. तर बऱ्याच जणांना असं गैरसमज झाला की ओमकार बोलला नाही प्रमोशन करतोय म्हणून. तर मंडळी प्रमोशन आम्ही दुकानांचे करतो. आणि दुसरी गोष्ट तर ज्या ज्या दुकानदारांचे केलेत ना मंडळी प्रमोशन, ते आमचे लोकल आहेत, कारण त्यांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे. आणि जर ते मला सांगत असतील की आमचा व्हिडिओ बनवशील का म्हणून, तर मी त्यांना नाही जर बोललो तर या गोष्टीला मंडळी बोलतात
ॲटिट्यूड आलाय म्हणून. तर ॲटिट्यूड वगैरे काही नाही मंडळी. जर ते मला सपोर्ट करतायत, आमचे रील्स वगैरे बघतायत आणि जेन्युअनली जर आम्हाला नॉर्मली असं विचारतायत की व्हिडिओ बनवशील काय म्हणून, तर आपण काय नाही थोडी ना बोलणार की व्हिडिओ बनवणार नाही म्हणून. आणि मंडळी पैसे घेतो काय नाही, तर पैसे घेतो पण मी पैसे कुणाला सांगत नाही. ते सहखुशीने मला पैसे देतात, फक्त त्यांनी दिलेली अमाऊंट मी घेतो एवढंच आहे. आणि बाकी मी कुणालाच आतापर्यंत सांगितलेले नाहीत की प्रमोशन झाल्यानंतर मला एवढे पैसे द्या, कारण असं सांगत राहिलो असतं तर मला मंडळी रिक्षा आणि ऑफिसमध्ये कामाला जायची काही गरज लागली नसती. मस्त, कारण तुमचा प्रतिसाद एवढा मस्त आहे ना. आणि ज्या ज्या गोष्टी दाखवत ना मंडळी, प्रमोशन असा चुकीच्या गोष्टीचं केलं तर ते वाईट आहे, मला पण माहिती आहे. कारण आम्हाला फॅमिली वर्ग जास्त बघतो, लहान मुलं बघतात हल्ली. म्हणजे मोबाईल मुलांच्या हातामध्ये असतात जास्त. तर मी रॉंग कधीच काय पसरवणार नाही. आणि मुळात आमच्यावरतीच आमच्या आईवडिलांचे संस्कार चांगले झालेले आहेत, त्याच्यामुळे काय निवडायचं आहे चांगलं आणि काय नाही हे आम्हाला चांगलंच माहिती आहे आणि तुमच्यापर्यंत चांगलंच पोहोचवेन. आणि पहिली गोष्ट तर व्लॉग जे आहेत ते एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहेत, कारण मी माझ्या लाईफमध्ये काय घडते ते रेकॉर्ड करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि खूप जणांना आवडते, सगळेजण भरपूर आमच्यावर प्रेम करतात, तर आम्हाला तर खूप एकदम जबरदस्त चांगलं वाटते. तुमचा प्रेम आणि आशीर्वाद आमच्यासोबत नेहमी असाच राहू दे. तर प्रमोशनचा विषय तर क्लिअर झालेला आहे. आणि मंडळी जे पैसे देतात ना ते कष्टाचे पैसे आहेत, कारण मी काम करते म्हणून ते पैसे येतात आणि आपण कष्ट हे आपल्या फॅमिलीसाठी करत असतो. मी तर आमच्या फॅमिलीसाठी करते आणि तुम्ही पण जे काम करत असाल ते तुमच्या फॅमिलीसाठी करतायत. तर आई वडिलांना माझ्याकडनं छोटासा होईना मी हातभार लावायचा प्रयत्न करतोय आणि सगळे खुश आहेत, तर खूप चांगलं वाटतं. मस्त, तुम्ही सुद्धा खूप कष्ट करा, आपल्या आई वडिलांचं नाव पुढे आणा. आणि बाकी काय नाही, बाकी मस्त. आता जातो रील वगैरे एडिट करायला आणि आता जेवणारच आहोत, बाकी काय काम नाही. तर हेच डाऊट होते ते क्लिअर करून टाकले. मस्त. तर परत एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.